नमस्कार, मी किरण ठाकूर, ज्योतिष्य वास्तुतज्ञ, आपल्या सर्वांचं आपल्या या स्वामी रिअलायझेशन चॅनलवर स्वागत करते. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की दत्त भगवान हे ब्रह्मा विष्णू महेश यांचाच अवतार आहे आणि यांच्यामध्ये हे तीन देव वासलेले आहे, कारण सती अनुसया मातेचे हे पुत्र आहे आणि सती अनुसया माता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ती सती सत्याची देवता आहे, तिच्या पोटी दत्त भगवानांनी जन्म घेतलेला आहे. मग असं म्हणतात, जर घरामध्ये कोणत्याही कार्य शुभ होत नाही आहे, अडथळे येत आहे, नोकरीमध्ये विवाह होत नाही आहे, तर दत्त महाराजांची सेवा केल्या जाते, कारण दत्त महाराज शक्तीचे देवता आहे. ते कसलेही भूतबाधा जरी असेल तरी ते दूर करतात. मग आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांना एक मंत्र सांगणार आहे. 1 तारखेपासून तर 7 तारखेपर्यंत दत्त जयंतीपर्यंत तुम्हाला या मंत्राचा उच्चार करायचा आहे. जर पारायण करणं होत नसेल, कोणतीच सेवा होत नसेल, तर फक्त हा दत्त महाराजांचा जो मंत्र मी सांगणार आहे त्याने तुम्ही रोज एक वेळा माळ घ्या. आता ते कसं करायचं सर्व काही सांगणार आहे. बघा, आपल्याला पारायण करणं होत नाही, सेवा होत नाही, मग आपण दत्त महाराजांचा एक जो मंत्र आहे तो तुळशीच्या माळेने आपल्याला रोज घ्यायचा आहे. जर तुम्हाला सकाळी वेळ मिळत असेल तर तुम्ही सकाळी करा, नाहीतर मग संध्याकाळी दिवे लावायच्या वेळेवरती जरी तुम्ही ही सेवा केली तरी तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचं पुण्य मिळेल. मी मंत्र सांगते. ओम विष्णू दत्ताय नमः. ओम विष्णू दत्ताय नमः. विष्णू भगवान दत्त महाराज त्यांचेच अवतार आहे. या कलियुगामध्ये पण सत्याचा वास आहे. मग हा मंत्र जो आहे, ओम विष्णू दत्ताय नमः, या मंत्राची 108 मण्यांची जी एक माळ असते ती एक माळ घ्यायची. कोणी 11 घेऊ शकतं, कोणी 7, या कोणी 5 पण घेतं. तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही तुमच्या देवघरामध्ये बसून समोर पाण्याचा एक ग्लास ठेवा, अगरबत्ती लावा आणि या मंत्राचा उच्चार करा, ओम विष्णू दत्ताय नमः. नक्कीच आपले जी पण समस्या असतील त्या मार्गी लागतील आणि आपल्याला दत्त भगवान आशीर्वाद देतील, कारण यांच्या नावामध्येच भरपूर शक्ती आहे. कारण विष्णू, ब्रह्मा विष्णू महेश या तिघांचं मिलन आहे यांच्यामध्ये. म्हणून या मंत्राचा उच्चार तुम्ही तसं पण करू शकता. जर तुम्हाला वाटते की आता दत्त जयंती आहे, मग त्यानंतर तुम्ही रोज पण करू शकता. जसं आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची माळ घेतो ना, त्याचप्रकारे तुम्हाला ओम विष्णू दत्ताय नमःचा जप करायचा आहे. बघा, तुम्हाला किती काही संकट आलेलं असेल मोठं, त्या संकटामधनं तुम्ही बाहेर निघणार. हा व्हिडिओ आपल्या आजूचे बाजूचे जे असतील, ज्यांना पारायण करणं शक्य नसेल, तर त्यांना ही सेवा पाठवा, हा व्हिडिओ पाठवा. नक्कीच त्यांना पण चांगलं पुण्य मिळेल.